साळावलेच्या बॉटॅनिकल गार्डनाच्या पहिल्या पावड्याचे काम जायत आयला। थंयचो आमदार सुभाष फळदेसाय आणि राणा उदरगत मंडळाच्या अधिकाऱ्यांनी मिळून शुक्रारा गार्डनाची पळोवणी केली। या वाठारात स्टार हॉटेल बांधतले म्हण आमदार सुभाष फळदेसायान मिडियाक प्लान उलोवन दाखयला। गोय सरकाराच्या राणा उदरगत महामंडळान तयार केल्ल्या ह्या बॉटॅनिकल गार्डनाचे पहिल्या वाट्याचे 90% काम पुराय जाला। We have almost completed 90% of the phase 1, that is a soft landscape. Besides this, we are going to have a arboretum which will display the different flora endemic to the Western Ghats, which will encourage a lot of researchers and students who can come here and have a complete idea of the vegetation existing in the Western Ghat region. पर्यटकां खातीर ह्या गार्डनात खासा व्यवस्था आसतली। For the eco-tourist, we propose to have some initially a kind of a tented accommodation. This will be followed by permanent structures like cottages. Then we are going to have a cycling track, and this area will be connected to the Netravali Wildlife Sanctuary, which is just in the neighborhood. साळावली डॅम रिसॉर्ट बांधपाचे आसा अशें थळावो आमदार सुभाष फळदेसायान सांगले। सो वॉटर स्पोर्ट्स एक व्हेरी इम्पॉर्टंट। आता हे सगळे जाले नंतर इन द इव्हिनिंग टाइम फॉर अ लेजर टाइम एक 2 वरांचो लेजर शो जालो जर जाय जाल्यार इट विल ब्युटिफाय अँड पीपल विल फील टू स्टे हियर। वी हॅव अकोमोडेशन which is upcoming now, a very big resort which is going to come here, wherein we will have accommodation something around 100 people, a star hotel named Salaulim Dam Resort. प्रुडंटा खातीर मयूर नाईक। टिका करप पत्रकाराचो धर्म, टिका जाता म्हण पत्रकाराक पयस करप सरकाराच्या धर्मात बसना। ज्येष्ठ पत्रकार सुरेश द्वादशीवारान ही उतरां काढली। पत्रकार माधवराव गडकरी जयंती सुवाळ्यात तो उलयलो। प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री दोगूय सध्या मिडियाक फाट करूंक सोदतात म्हण संपादक राजू नायकान विशय काढलो। ताजेर पत्रकारांनी आत्मपरीक्षण करचें म्हण सभापती आल्लेकारान जाप दिली। सरकार आणि पत्रकारांच्या ह्या आर्ग्युमेंटाचेर द्वादशीवार उलयलो। ब्रेस्तारा 25 सप्टेंबराक इन्स्टिट्यूट मिनेदीस ब्रागांजा सभाघरात पत्रकार माधवराव गडकरी जयंती सुवाळो जालो। सुवाळ्याचो उद्घाटक राजेंद्र आल्लेकारान माधवराव गडकरीच्या पोर्ट्रेटाचे उक्तावण केले। सुवाळ्यात उलयताना संपादक राजू नायकान सरकार आणि पत्रकारांचे सध्याच्या संबंधाचो विषय काढलो। एडिटर्स गिल्ड या संस्थेनेही मोदी सरकार आणखी पारदर्शक व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे। गोव्यातही मनोहर पर्रीकर यांनी पत्रकारांना दूर ठेवण्याची भाषा अलीकडेच बोलून दाखवली आणि ते सतत त्या संदर्भात बोलून दाखवत आहेत। त्यामुळे संपूर्ण देशभरात पत्रकारांमध्ये एक अस्वस्थता आहे। शिवाय लोकांच्याही अपेक्षा वाढत आहेत। सरकारे व प्रशासन कोडगी आणि अलिप्त राहू लागल्यानंतर पत्रकारांची जबाबदारी वाढणार आहे। प्रधानमंत्री मोदी आणि मुख्यमंत्री पर्रीकार मीडियापासून कित्याक पयस रावतात ते कळपाक मीडियान आत्मपरीक्षण करचे म्हूण सभापती राजेंद्र आल्लेकारान राजूक जाप दिली। मनोहर पर्रीकरांना पत्रकारांना आपण फार जवळ करू नये असं जर वाटत असेल, मी त्या मताचं नाही, पण राजू नाईक यांना वाटत असेल किंवा आपल्यापैकी कुणाला वाटत असेल तर मनोहर पर्रीकरांना असं का वाटतं याचा विचार आपण करू का कधी? का आपल्याला ते दूर ठेवतात 2 हात? का नरेंद्र मोदी आपल्याला दूर ठेवतात? असा विचार आपण करू शकू का? सुरेश द्वादशीवार म्हणटा पत्रकारांनी आपलो धर्म सांभाळचो, सरकारान आपलो। टिका जाता म्हूण सरकारान पत्रकारांक पयस करप बरोबर न्ही। आम्ही इंग्रजांच्या राजवटीवर टीका करतो, पण इंग्रजांची राजवट संपादकांशी आणि पत्रकारांशी कायद्यानं लढत असे। टिळकांवर खटले भरले, टिळकांच्या जाहिराती बंद करण्याचे वगैरे उद्योग सरकारने त्या केले नाहीत। सरकारांना टीका सहन होत नाही आणि टीका करणं आणि सत्य सांगणं हा वर्तमानपत्रांचा हक्क आहे आणि तो सरकारांनी मान्यच केला पाहिजे। प्रुडंटा खातीर सिनियर व्हिडिओ जर्नलिस्ट तुळशीदास च्यारी। दक्षिण कोरियात सुरू आशिल्ल्या इंचियोन आशियाई गेम्सात शुक्रारा भारतान शूटिंग सर्तीत रुपया पदक जोडले। दादल्यांची स्क्वॉश टीम फायनलीत पावली। स्विमिंगात संदीप सेजवालाक कांशा पदक मेळ्ळें जाल्यार बॅडमिंटन क्वार्टर फायनलीत सायना नेहवालाक चायनाच्या वॉग युहानान हारयलें। In the Asian Championships in Amman last year, he took the gold medal. So he's been climbing the rankings in the last couple of years.
Shiva Thapa barely in the ring for a minute in action, and the winner by a technical knockout. That's good. And there it is, the current Asian champions, just too classy for India. Gold medalist Oh Jin-yuk in the Guangzhou event, also in the recurve team for Korea. But such is the pressure always putting on Atanu Das that even a 9 might seem inadequate at this point of time. Although it's not a bad score generally. 3 9s, 27 is not bad. Who lead 2 sets to 0, 25-22, 25-22. इतल्यान हे खबराची तरांगात सोंपता. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.